सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। नैसर्गिक नाला नसताना सुद्धा रस्त्याच्या रचनेनुसार काम न झाल्यानं रस्त्यावरील पाणी साचून ते शेत जमिनीत जाऊन जमीन नापीक होत असल्यानं अधिकृत नाल्याला गटारानं पाणी सोडून पाण्याचा निचरा करावा अशी मागणी करत कुडाळ तालुक्यातील सुषमा पाटकर यांनी सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर बेमुदत उपोषण छेडलं आहे। नमस्कार, मी सचिन पाटकर, राहणार पाट। ही माझी आई, वय वर्ष 64 महिला आहे। आम्ही इथे सावंतवाडी ऑफिसच्या बाहेर उपोषणाला बसल्याचं कारण आहे की पाट क्षेत्राचे मापन टिटा आम्ही माहिती अधिकाऱ्याकडे माहिती मागितली की पाट बँकेपासून मापन टिटापर्यंत मोडाची लोन किती आहे किंवा तडावप्रमाणे काम केलं त्याचं मोजमाप द्या। हे माहिती अधिकाऱ्याला देऊनसुद्धा संबंधित विभाग टाळाटाळ करत आहे। 16 मार्च रोजीचा हा माहिती अधिकाऱ्याला आमचा अर्ज आहे। त्यामुळे त्या रचनेप्रमाणे चढाव कटाई न झाल्यामुळे आमच्या बागेला नुसतं स्लोप ठेवलेलं आहे, त्यामुळे पाणी साचतं पावसाचं आणि ते शेतीत आमचे शिरतं आणि आमचं नुकसान होतं। सदर याची नुकसान पंचायती पण तहसीलदार साहेबांची आहे 2006ची। हा विषय 2006 पासून चालू आहे आणि 2024 ही पंचायत अधिकारी यांची पण पंचायत आहे। एवढं सगळं असूनसुद्धा अनधिकृतरित्या आमच्या शेतीत जबरदस्तीने पाणी सोडण्याचा हा प्रयत्न केला जात आहे। नैसर्गिक नाला नसतानाही कृत्रिमरित्या पाणी वळवण्याचा हा जो या विभागाचा जबरदस्तीने प्रयत्न आहे, याच्या विरोधात आम्ही इथे उपोषणावर बसलेलो आहोत। अजूनपर्यंत फक्त एकदा सकाळी मॅडम घेऊन गेली, पण कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही आहे आणि तरी या सर्व मागणीचा विचार करून संबंधित अधिकारी, वरिष्ठ अधिकारी यांनी यात गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित कागदपत्रांची शहानिशा करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा ही विनंती।